नमस्कार, मी रिधिमा, रिधिमाज डिलाइट्स ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज आपण सगळ्यांना आवडणारी चटपटीत अशी पाणीपुरीचे तिखट पाणी आणि गोड पाणी हे बघणार आहोत. तर रेसिपी जरूर ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. आणि जर आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आणि सबस्क्राईबच्या शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. गोड पाणी बनवण्यासाठीचं साहित्य बघून घेऊया. चिंच 10-15 ग्रॅम आहे, गुळ 50 ग्रॅम, खजूर 40 ग्रॅम, ओवा 1/2 चमचा. आता हे सगळं साहित्य एका भांड्यामध्ये घ्यायचं आहे. सगळं साहित्य घेऊन झालं की त्याच्यामध्ये आपल्याला 1 कप पाणी घालायचं आहे आणि हे छान उकळून घ्यायचं आहे. तिखट पाणी बनवण्यासाठीचं साहित्य बघून घेऊया. पुदिना 50 ग्रॅम, कोथिंबीर 25 ग्रॅम, पुदिनेच्या पानांच्या निम्म्याने कोथिंबीर घ्यायची आहे. 2 टेबलस्पून पाणीपुरी मसाला, 2 टेबलस्पून फरसाण. फरसाण आपल्याला घालायचं आहे कारण त्याच्यामुळे पाण्याला दाटसरपणा येतो आणि एक चटपटा स्वाद येतो. 4 हिरव्या मिरच्या, जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरच्या वाढवू शकता. 1/2 टीस्पून साधं मीठ, 1/2 टीस्पून काळं मीठ, 1 टेबलस्पून लिंबाचा रस. लिंबाच्या रसाने आपलं पाणी हिरवगार राहतं. आता आपण हे सगळं साहित्य मिक्सरमधून फिरवून घेऊया. त्याआधी कोथिंबीर आणि पुदिना चांगलं धुवून घ्यायचं आहे. कोथिंबीर आणि पुदिना धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला हे सगळं वाटायचं आहे. फरसाण, लिंबाचा रस, मिरच्या, हे सगळं आता मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. आपलं तिखट पाणी बनवून झालेलं आहे. आता आपण हे एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला अजून पाणी ॲड करायचं आहे. जवळपास 1 लिटर पाणी ॲड करायचं आहे. आता साधं मीठ आणि काळं मीठ ॲड करायचं आहे. पाणीपुरी मसाला आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला थंड पाणी आवडत असेल तर तुम्ही आईस क्यूब्स घालू शकता याच्यामध्ये. गोड चटणीचं साहित्य आपण छान उकळून घेतलेलं आहे आणि हे थंड पण झालं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये घालायचं आहे आणि हे फिरवून घ्यायचं आहे. गोड पाणी फिरवून घेतलं आहे मिक्सरवरती. आता मी इथे एक चाळण घेतली आहे आणि त्याच्याखाली एक भांडं ठेवलं आहे. आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया आपण ते. छान हे दाबून घ्यायचं आहे आता चमच्याच्या सहाय्याने. चिंचेच्या बिया आणि खजुराच्या बिया आठवणीने काढा ग्राइंड करायच्या आधीच. थोडंसं पाणी घालून आपलं गोड पाणी तयार झालेलं आहे. तुम्हाला जर हे जास्त घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी ॲड करू शकता. जर गोड पाणीही तुम्हाला थंड हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्येही आईस क्यूब्स घालू शकता. तिखट पाणी आणि गोड पाणी दोन्ही तयार आहेत. आता तुम्ही पाणीपुरीसाठी हे वापरू शकता. दहीवड्यासाठी जी लागणारी गोड चटणी आणि तिखट चटणी असते त्यासाठी तुम्ही ही रेसिपी वापरू शकता. फक्त तिखट पाणीमध्ये जे आपण पाणीपुरी मसाला ॲड केला आहे तो ॲड करायचा नाही आहे आणि तिखट चटणीमध्ये पाणी जे एक्स्ट्रा घातलं होतं आपण ते पण ॲड नाही करायचं आहे. तिखट चटणी ही घट्ट असते दहीवड्यासाठीची. आपलं तिखट पाणी आणि गोड पाणी तयार झालेलं आहे. तर आता आपण प्लेटिंग करून घेऊया. इथे पुऱ्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला बटाटा भरायचा आहे. बटाटा फक्त शिजवून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मी जिऱ्याची फोडणी दिली आहे, हळद जिरे. कांदा घालायचा आहे, कोथिंबीर, तिखट पाणी, गोड पाणी, बुंदी, ही खारी बुंदी घेतलेली आहे, खारी शेव. पाणीपुरी रेडी आहे. तर रेसिपी जरूर ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. जर आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा
आणि मित्रपरिवारामध्ये शेअर करा।